तुझ्या आई बापाने काय पाप केली होती म्हणून तुझ्यासारखी औलाद त्यांच्या पोटी जन्माला आली. मला कुत्र्याचा अपमान करायचा नाही म्हणून तुला कुत्रा म्हणत नाही. ए भोसले साला, काय बी बोल, तू भाषण जबरदस्त करते. पब्लिकच्या मनामध्ये एकदम हिरो झाला नाही तू, पण दुश्मन बी लय केलेस तू. हा साला स्वतःच्या फॅमिलीला डेंजर मध्ये टाकते, ते बी प्रॉपर्टी साठी. तू मला ठार मारलंस तरी माझं घर मी तुला देणार नाही. अरे भोसले, ते तुला ठार मारेल तर ते प्रॉपर्टीच्या पेपर वरती साइन कोण करेल? हा काय उमर तुझी, काय नाव ते कला? असेल ना ते आता शादीचा उमर झाला ना. हे बघ, हे लोक आहेत ना, यांचा बी अजून शादी झालेला नाही. भोसले तू रातभर विचार कर, नाहीतर सकाळीला पाठवेल हे लोक बरोबर हनीमूनला. आणि तू फिकर नको करू, कन्यादान आपण करेल. हा वाड्या चल. हॅलो. हा चांदेकर साहेब, गोसालिया बोलतो. ते समदा फॅमिली ताब्यामध्ये आहे माझ्या. पेपर साइन केले? नाही अजून नाही केले. सकाळपर्यंत टाइम दिलाय. करेल करेल, लय घाबरलेला वाटला. सही केली काय नाही केली काय, त्याचं पूर्ण कुटुंब जिवंत राहता कामा नये. चांदेकर साहब, त्या भिकारड्या दिनकरने माझं पॉलिटिकल करिअर संपवलंय. अरे साहेब, असं कसं करेल? अरे गोडाऊन जाऊन टाक. काय शॉर्ट सर्किट? हे बघ गोसले, पोलिसांना मी सांभाळून घेईन. आहे त्याच्यापेक्षा मोठी प्रॉपर्टी डेव्हलप करू. साला चांदेकर वेळा झाला काय? काय झालं साहेब? ते बोलतो की समजा फॅमिलीला उडून टाक. साला सकाळपर्यंत साईन केलं तर ठीक आहे, नाहीतर बघू. ए तू तू सांभाळून घ्या, मी घरी जाते. काय असेल तर फोन कर मला. काय झालं भाऊ, नजर मिळवायला लाज वाटते? मगाशी माझ्या मुलीच्या जागी स्वतःच्या मुलीला बघत होतात ना. चला, तुमच्याकडे बघून एवढं तर कळलं की जगात माणुसकी अजून शिल्लक आहे. माझ्या मुलीच्या जागी तुमची मुलगी असं समजून मला मदत कराल? तुला मदत केली तर तुझी फॅमिली वाचल, पर माझ्या फॅमिलीला कोण वाचवणार? काही होणार नाही. कस? काय कसं काम करते तुम्ही लोक? ते टाइल्स काम झालेलं नाही अजून. हा सर, ते फिनिशिंग झालेलं नाही म्हणून असं वाटतंय, पण झालं व्यवस्थित होणार. प्रशांत बोलतोय. हा बोल प्रशांत. भोसले दिसत नाही ते. काय? आणि वाड्याला पण बांधून ठेवलंय मला वाटतं. बहुतेक भोसले पळाला. अरे साध्या कुत्र्या, अरे शोधून काढ त्याला. ते चांदेकर तुझ्या फॅमिली बरोबर माझ्या फॅमिलीला पण ठार मारून टाकेल. शोध शोध, आलो मी तिकडे. अरे कुठे भोसले? कसा पळाला? भोसले आहे मी, पळत नाही. कुठे आहे गोसालिया? कुठे आहे गोसालिया? कुठे आहे गोसालिया? शिवाजी पार्क साइड. Ah.
हा बोल प्रशांत. भोसले साईटवर येतोय. अच्छा भोसले इकडे येतोय. येऊ दे येऊ दे. आणि पुन्हा आपल्या थांबण्यात खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त. तलवार नाच धरणी सपेट तो राग जग मरो जीव हाबू दे महाराष्ट्राची वाग. हरण महादेव हरण महादेव. हो तलवार नाच धरणी सपेट तो राग जग मरो जीव हाबू ले महाराष्ट्राची वाग. सगळ्या सिद्धांत आज हा शक्ती ते शतपटी आम्हा सलचल दे रूठ घाली ते सात मराठी गाता. हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी. हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी. हे राजे जीर जीर जी राजे हे जी जी. भोसालिया आला तू भोसले. तू तसाला एकदम सुपरमॅन झाला. आपल्या फॅमिलीला घेऊन गोडाऊन मधून पळून गेला. गोसालिया यापुढे माझ्या कुटुंबाकडे नजर वर करून बघितलंस तर तुला नागडा करून मुंबईतनं पळवून लावीन. अच्छा. भोसले उस्मान. महाराजांनी दिलेल्या ह्या तलवारीनं तुझ्यासारख्या भेकड आणि नीच माणसाचा खून करणार नाही आहे मी. अजून वेळ गेलेली नाही गोसालिया. सुधार. सरदार रजपूत ठाकूर याप्रमाणे घाटी हा शब्द सुद्धा अदबीने घ्यायला प्रवृत्त करा लोकांना.